हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 13वा अध्याय शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. बघा किती 12 दिवस झाले आपले अध्ययन करून. आज 13वा दिवस आहे. सर्वांचं स्वागत आहे. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपला वर्ग चालू करते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. तर आता आपण क्षेत्र क्षेत्रज्ञाचा अर्थ काय आहे तो या अध्यायातच बघणार आहोत. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास भगवद्गीता ऐकता, त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी खूप सोप्या शब्दात गीता लिहिली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्यांच्यामुळे हा उपक्रम घडतोय. त्या श्रील प्रभुपादांना आपण साष्टांग नमस्कार करूया आणि आता हा अध्याय चालू करूया. आता मी तुम्हाला सांगितलं ना, 13व्या अध्यायापासून ते 18व्या अध्यायापर्यंत जो ज्ञान योग आहे तो कृष्णाने शेवटी सांगितलेला आहे. आता हा ज्ञान योग का आहे आणि ज्ञान योग आपण का शिकायचा? खरं म्हटलं तर 11वा अध्याय जिकडे झाला ना, किंवा जास्तीत जास्त 12वा अध्याय झाला. गीता संपायला हवी होती, कारण 12वा अध्यायामध्ये पूर्ण अर्जुनाची सगळी डाऊट क्लिअर झाली आहे की भक्ती तुझ्या विश्वरूपाची करायची की सगुण रूपाची करायची. आणि आता ज्ञान योग, तर ज्ञान योग का आहे आणि का महत्वाचा आहे प्रथम मी 5 मिनिटं सांगते बरं का. आता आपण सर्वजण भक्तीमध्ये आहोत, पण आपण सर्वजण इंद्रिय तृप्तीच्याही पाठीमागे आहोत. तर हे मला सांगा की तुम्ही असे आहात का की तुम्हाला भक्ती सुद्धा हवी आहे आणि इंद्रिय तृप्ती पण हवी आहे? तुम्ही अनम्यूट करून सांगू शकता की तुम्हाला फक्त भक्तीच हवी आहे? अनम्यूट करा. अनम्यूट करता येत नाहीये का तुम्हाला? दोन्ही पण आवश्यक आहे मॅडम. भक्ती पण आणि आपलं सांसारिक जीवन पण आवश्यकच आहे. बरं, म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्याला हव्या आहेत. मग असं करत करत इंद्रिय तृप्ती करत करत आपण एका बाजूनी भक्ती सुद्धा करतो. पण आपण आपली भक्ती कशी असते बघा, 10 पावलं आपण पुढे चालतो आणि 7 पावलं
पाठीमागे चालतो. म्हणजे दर खेपेला आपण चढायचा प्रयत्न करतोय पण कुठेतरी आपण घसरतोय. जेव्हा असं होतं तेव्हा आपल्याला कृष्ण प्राप्ती कशी होणार? आता परत मी प्रश्न विचारते, मला सांगा, असा तुमचा एक्सपिरियन्स, तुमचा अनुभव आहे का की तुम्ही कुठली एक गोष्टी, कुठल्याही एका स्तोत्राचं पारायण करायला जाता किंवा कुठली तरी मनापासून तुम्ही ठरवता की मी आता रोज इतका जप करणार आहे, की मी रोज मंदिरात जाणार आहे किंवा अमक्या अमक्या दिवशी मी ही पोथी वाचणार आहे, आणि मग हळूहळू तुम्ही बघा 6 महिन्यानंतर ज्या गोष्टी तुम्ही उत्साहाने जोमाने करत होत्या त्या आता तुमच्या हातून होतच नाहीये, किंवा त्याची जी डिग्री झाली आहे, उत्साह जो आहे तो खूप कमी आलेला आहे. असा तुम्हाला असा अनुभव आलेला आहे का? सांगा बरं. कोणाला असा अनुभव आलेला आहे की नाही? हो, मला आलेला आहे. आलेला आहे ना. आणि इतरांचं काय, 1-2 जणच उत्तर देत आहेत. इतरांना आलेला आहे का असा अनुभव की आपण भक्ती जेव्हा करायला जातो पहिल्यांदा उत्साह आणि जोम खूप असतो आणि आपण खूप छान करतो, पण 6 महिने 1 वर्षानंतर आपल्याला असं जाणवतं की अगोदर जे काय आपलं स्टार्ट होता, सुरुवात होती, आता तो टेम्पो सगळा कमी झालाय. तर आता असं होतं ना, आपल्याला अनुभव आहे. तर हे का आमची होतं गोष्ट आपल्याला? नाही, आपला अध्याय सुरू झाल्यानंतरच एक 300-350 लोक होती. आता आज 13वा दिवस आहे, आज 20-30च लोक आहेत. हा, बरोबर आहे. तर आता असं का होतं आपलं की आपण काहीतरी चालू करतो पण आपण ते पूर्ण करू शकत नाही किंवा तोच टेम्पो, तो स्पीड ठेवू शकत नाही. का होतं? कारण आपल्याला ज्ञान नसतं. म्हणून इकडे कृष्ण आपल्याला ज्ञान देणार आहे. बघा, आता समजा जर आपण एका लोकल ट्रेन मध्ये गेलो, एकदम संध्याकाळची वेळ आहे, पीक आर आहे आणि खूप भरलेली आहे, आणि आपल्या घरच्या लोकांना जर माहित असेल की आपण ट्रेननी प्रवास करतो तर किंवा प्रवास करणार आहोत, तर ते काय आपल्याला सांगतात की बघ तिकडे ना तू तुझ्या मोबाईलची काळजी घे, तू जास्त काही खरं मंगळसूत्र किंवा तुझ्या हातातल्या बांगड्या वगैरे सुद्धा खोट्या घाल ना, कारण ट्रेन मध्ये खूप चोऱ्या होतात. आणि मुख्य म्हणजे तुझा मोबाईल मात्र तू सांभाळ. तर जेव्हा आपण अशा ठिकाणी जातो, म्हणजे जिकडे खूप गर्दी असते आणि आपल्याला माहित असतं की इकडे चोरी व्हायची शक्यता आहे, तेव्हा आपण कसे असतो, आपण एकदम जागरूक राहतो आणि आपल्या पाकिटाची किंवा मोबाईलची आपण चांगली काळजी घेतो. त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला हेच सांगतोय की हे जे भौतिक जग आहे, या भौतिक जगामध्ये खूप धोका आहे. श्रील प्रभुपाद सांगतात की this material world is full of dangers, every step is a danger. म्हणजे प्रत्येक पावलावर धोका आहे. मग आता इकडे आपला ज्याप्रमाणे चोर संपत्ती चोरतात किंवा दागिने चोरतात, तर इकडे हा जो चोर आहे, या चोराचं नाव काय आहे? या चोराचं नाव आहे माया. आणि ही माया काय करते? तुमचा सगळा आनंद हिरावून घेऊन जाते, तुमचे पैसे घेऊन जाते, तुमचं सुख समाधान घेऊन जाते, तुमची झोप सुद्धा ती हिरावून घेऊन जाते. म्हणून कृष्ण म्हणतोय की या जगामध्ये अनेक संकट येऊ शकतात, अनेक प्रलोभन आहे, तर याच्या पलीकडे जर जायचं असेल तुला, तर तुला तू माझा भक्त झाला पाहिजेस आणि तुला ज्ञान असलं पाहिजे. जेव्हा तुला ज्ञान असेल
तेव्हा तुझी संपत्ती जी आहे, आता इकडे जी मी संपत्ती म्हणते ती दैवी संपत्ती म्हणते बरं का. ही दैवी संपत्ती जी आहे ही कोणीही चोरू शकणार नाही आणि मग तू भक्तीमध्ये खूप पुढे जाऊ शकशील. कुमुद माताजी, तुम्हाला काही सांगायचं आहे का? माताजी त्याच्यासाठी की मी निघतोय माताजी. बरं बरं, चालेल. ओके, हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हो, तर आपल्याला कृष्ण यासाठी ज्ञान देतोय की आपली भक्ती जी आहे, भक्ती बीज जे आहे त्याचं भक्ती वृक्ष झालं पाहिजे. असं नाही, तुम्ही बघितलंय ना की जेव्हा झाडं रस्त्यावर लावली जातात तेव्हा म्युन्सिपाल्टीची लोक त्याच्या बाजूला फेन्सिंग करतात किंवा त्याच्या बाजूला वायरची फेन्स कुंपण असतं आणि ते जे वायरचं कुंपण असल्यावर ते झाड छोटं असतं, मग त्याचं हळूहळू मोठं वृक्ष जेव्हा होतं तेव्हा ते कुंपण काढतात. आता ते का करतात? कारण जी गुरं आहेत किंवा जे कुत्रे आहेत ते सहज येऊन ते झाड तुडवू शकतील आणि ते झाड मग काय वाढणार नाही. आता बरं, आपल्याला ज्ञान का पाहिजे? आता बघा, ज्याप्रमाणे खूप मोठे योगी, ज्ञान योगी सुद्धा झालेले आहेत, त्यांच्यामध्ये कुठली ना कुठली तरी वासना बीज रूपामध्ये त्यांच्या हृदयात असते. आता ज्याप्रमाणे समजा जर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात गावाच्या बाहेर तुमच्या गाडीतून गेलात तर तेव्हा तुम्हाला पर्वत दिसतात आणि त्या पर्वतावर तुम्हाला गवत दिसत नाही, तुम्हाला सर्वत्र दगडच दिसतो. पण ज्यावेळी जेव्हा पावसाळा चालू होतो आणि त्याच रस्त्यावरून तुम्ही जात आहात आणि तोच पर्वत आता तुम्ही बघाल तर पूर्ण हिरवागार दिसतो. म्हणजे जो अगोदर दगड होता आता त्याच्यावर जणू काही हिरवी शाल पांघरल्यासारखा तो पर्वत दिसतो. मग असं का दिसतं? ते जे बीज असतं ते बीज त्या आतमध्ये असतं, मातीमध्ये असतं, वरून आपल्याला दिसत नाही. आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तुम्हाला सुंदर हिरवगार गवत दिसतं. तर अगदी त्याचप्रमाणे एक उदाहरण देऊन सांगते. विश्वामित्र हे खूप मोठे ज्ञानयोगी होते आणि ते एक दिवस सगळं आपलं घरदार सोडून आपलं राज्य सोडून ते एका अरण्यात गेले. का? कारण त्यांना ब्रह्मयोगी व्हायचं होतं आणि त्यांनी ध्यान करायला सुरुवात केली. आता 3 वेळेला त्यांचं पतन झालं. पहिल्या प्रथम त्रिशंकू म्हणून आला. त्यांनी सांगितलं की तुम्ही मला स्वर्गापर्यंत शिडी बांधून द्या, मला स्वर्गामध्ये जायचंय. आणि त्याच्यामध्ये त्यांचं तपोबल पूर्ण नष्ट झालं. मग दुसऱ्यांदा मेनका नावाची एक अप्सरा आली आणि त्यांना काम वासना जी आहे ती काम वासना त्यांच्या हृदयात निर्माण झाली आणि त्याच्यामुळे त्यांचं तपोबल नष्ट झालं. मग तिसऱ्यांदा रंभा ही अप्सरा आली. आता त्यांना आठवलं की अगोदर मेनकामुळे त्यांचं कसं पतन झालं होतं. आता त्यांनी अत्यंत क्रोध दाखवला आणि त्या रंभाचं रूपांतर एका दगडामध्ये केलं. पण क्रोध आल्यामुळे त्यांचा तपोबल पूर्ण नष्ट झाला. तर आता असे जे मोठमोठे योगी आहेत त्यांचं सुद्धा तपोबल नष्ट झालंय का? त्यांच्या त्यांच्या हृदयामध्ये कुठली ना कुठली तरी वासना होती. म्हणून मग आता आपण काय केलं पाहिजे? आपण या उदाहरणांवरून शिकलं पाहिजे की आपण भक्ती केली पाहिजे. भक्ती ही अशी आहे ज्याने तुमच्या सगळ्या वासना निघून जातात आणि तुमचं मन एकदम स्टेडी होतं आणि तुम्हाला भक्तीमध्ये चांगल्या तऱ्हेने उन्नती होते आपली. जेव्हा आपलं मन शांत असतं
तेव्हा आपली उन्नती होते. म्हणून श्रील प्रभुपादांनी इकडे सांगितलंय की किंवा इस्कॉन मध्ये नरसिंह देवाचं स्तोत्र, नरसिंह देवाचा मंत्र म्हटला जातो. कारण श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हे जे भौतिक जग आहे, प्रत्येक पाऊल एक धोका आहे आणि आपल्याला धोक्यापासून आपलं रक्षण कोण करू शकेल तर नरसिंहदेव. तर त्याचा जो मंत्र आहे किंवा त्याचं जे कवच आहे हे खूप जे इस्कॉन मधले जे भक्त आहेत ना, ते रोज नरसिंह देवाचं कवच आणि नरसिंह देवाचा मंत्र म्हणतात. तर आता आपण हा अध्याय चालू करूया. आता हा अध्याय चालूच झालेला आहे प्रश्नांनी. अर्जुनाला परत काही प्रश्न आहेत तर ते आपण ऐकूया. ते ऐकण्या अगोदर पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. प्रश्न आहे, जर भक्ती हा कळस असेल तर शेवटी 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे? तर त्याचं उत्तर आहे, खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. पहिले ती 6वा अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 मध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे आणि मधले 6 भक्तीची चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले की ते वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करतात. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो भक्तीचा एक भाग बनतो. हरे कृष्ण. तर आता आपण ऐकलंय की ज्ञानाचा उपयोग काय आहे आणि तुम्हाला मी आता सांगितलं की भक्तीनेच आपली उन्नती होऊ शकते आणि भक्ती हे जे वासनांचं बीज आहे त्या बीजाला ती पूर्ण जाळू शकते. तुम्हाला जर रामरक्षा स्तोत्र माहित असेल ना तर त्यात एक ओळ आहे, भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुख संपदाम. तर इकडे सुद्धा लिहिलेलं आहे की तुम्ही जेव्हा भक्ती करता त्यांनी हे जे बीज आहे, भवाचं बीज म्हणजे तुमच्या ज्या वासना आहेत ते पूर्ण ते बीज भक्ती जाळून टाकते. तर पण ते भक्ती जेव्हा आपल्याला करायची आहे त्याला ज्ञानाची जोड आवश्यक आहे. आता आपण बघूया काय प्रश्न. प्रथम अर्जुनाचा परत प्रश्न आहे की प्रकृती म्हणजे काय. कृष्णाने उत्तर दिलंय भौतिक निसर्ग. पुरुष म्हणजे कोण? पुरुष म्हणजे जो प्रकृतीचा उपभोग घेतो तो पुरुष. आणि असं बघायला गेलं तर पुरुष हा एकच आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण. त्याच्यानंतर क्षेत्र. क्षेत्र म्हणजे काय? हे जे आपलं शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटले. क्षेत्रज्ञ म्हणजे काय? जो शरीरामध्ये वास करतो आणि ज्याला या शरीराबद्दलची सगळी माहिती आहे त्याला क्षेत्रज्ञ असं म्हटलंय. आपल्या शरीरामध्ये 2 क्षेत्रज्ञ, एक म्हणजे जीवात्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. मग ज्ञानम म्हणजे काय? किंवा इकडे ऍक्च्युली फक्त ज्ञान पाहिजे. ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातला फरक समजून घेणे याला ज्ञान म्हणतात. आणि इकडे चुकीचं दिलंय, इकडे ज्ञेय पाहिजे. ज्ञेय म्हणजे काय? ज्ञानाचे ध्येय. ज्ञानाचे ध्येय काय आहे? परमात्मा. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्ण, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. आता पुढे जाऊया आपण. आता मी हे कुमुद माताजी नाहीयेत तर मी हे वाचते. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तत् ज्ञानं मतं मम. हरे कृष्ण. हे भारता, मी सर्व शरीरांमधील क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण सांगतोय की क्षेत्रज्ञ म्हणजे काय, जो शरीरामध्ये राहतो आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटलंय. आता इकडे बघा त्यांनी स्लाइड्स दाखवलेल्या आहेत. तुम्हाला हा माणूस दिसतोय, हे त्याचं हे जे शरीर आहे त्याला क्षेत्र म्हणतात आणि या शरीराला कोण जाणतं, जीवात्मा आणि परमात्मा. तर आता आपण पण आपल्या क्षेत्राबद्दल शरीराबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. आता आपल्याला माहितीये की हे जे आपलं शरीर आहे किंवा आपला जो देहभान आहे किंवा आपली जी शरीराची जाणीव आहे ही 3 स्तरांवर असते. कधी कधी असं असतं ना तुमचं की कधीतरी तुम्ही झोपलेले असता, कधीतरी तुम्हाला गाढ झोप लागली असते, कधी हलकी झोप लागली असते, कधी तुम्ही जागे असता. आता इकडे त्यांनी वरच्या स्लाइडवर दाखवलंय की हा माणूस ऑफिसमध्ये काम करतोय आणि तो एका बाईला फोन करतोय. तो पूर्ण जागृत आहे. या अवस्थेमध्ये क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे पूर्ण जाणताय की तो माणूस काय करतोय, त्याचे काय काय विचार आहेत हे ते पूर्ण जाणतात आणि तेही जागे आहेत. आता जेव्हा आपल्याला हलकी झोप येते त्यावेळेला काय होतं की तुमचं जे स्थूल शरीर आहे, स्थूल शरीर हे पूर्ण झोपलेलं असतं, ते काही काम करत नाही. आणि तुमचं जे सूक्ष्म शरीर आहे म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार हे मात्र शरीर तुमचं जागं असतं. त्याच्यामुळे शरीरामध्ये तुमच्या मनामध्ये विचार चालू असतात आणि तुम्हाला स्वप्न दिसतं. आता हा जो माणूस आहे हा त्या कुठल्या तरी बाईचा विचार करतोय, तो त्याच्या बिझनेसचा विचार करतोय, त्याच्या पैशांचा विचार करतोय आणि ते त्याला सगळं स्वप्नामध्ये दिसतं. म्हणजे जेव्हा स्थूल शरीर झोपलेला आहे तेव्हा सूक्ष्म शरीर कार्यरत असतं, ते काम करत असतं, ते झोपत नाही. अशा स्थितीमध्ये सुद्धा जीवात्मा आणि परमात्मा हे जाणत असतात की हा माणूस कुठले विचार करतोय हे ते सर्व बघत असतात. मग त्याच्यानंतर जी खालची स्लाइड दाखवली आहे, हा माणूस एकदम गाढ झोपलेला आहे. त्याचं स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर दोन्हीही गाढ झोपलेले आहेत आणि तो त्याला माहित नाहीये मी कोण आहे. आपली अशी असते ना अवस्था, जेव्हा आपण पूर्ण झोपलेले असतो, गाढ झोपलेले असतो, तेव्हा आपल्याला आजूबाजूचा जो अवेअरनेस असतो तो अवेअरनेस काहीही नसतो. आपण काहीच जाणत नाही मी कोण आहे. आपण टोटली
कट ऑफ असतो या भौतिक जगातून, आपण टोटली आपला असं म्हणा थोडासा डिस्कनेक्ट झालेला असतो. तर अशा स्थितीमध्ये सुद्धा जीवात्मा आणि परमात्मा हे जाणत असतात की शरीरामध्ये काय काय चालू आहे. आणि याच्या पलीकडे सुद्धा आणि एक स्थिती असते, या देहभानाच्या 3 स्थितींच्या पलीकडची स्थिती जी असते तिला तुर्या स्थिती म्हणतात. या तुर्या स्थितीमध्ये काय असतं की तुमचं मन, तुमचं शरीर आणि तुमची आत्मा, तुमचा जीवात्मा जो असतो हा जागृत झालेला असतो. आणि जीवात्म्याला समजतं की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. इथपर्यंत तुमचा देहभान पोचू शकतो, तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण जनरली आपण या 3 स्तरांवर कुठेतरी आपला देहभान नेहमी दिवसातले जे 24 तास असतात, इधर आपण जागे असतो, आपल्याला हलकी झोप असते किंवा आपण गाढ झोपलेले असतो. आता पुढे बघूया. आता हे समजावून सांगायला ही एक स्लाइड आहे. आता इकडे तुम्हाला काय दिसतंय, एक शेत आहे. हा एक शेतकरी काम करतोय, त्याला त्याच्या शेतामध्ये कुठलं पीक लावलेलं आहे, कुठली झाडं कुठे आहेत हे सर्व काही माहित असतं. पण त्याला त्याच्या क्षेत्राबद्दलच ज्ञान असतं. तर हा जो शेतकरी आहे, आपण याला असं क्षेत्रज्ञ म्हणूया बरं. आणि एक क्षेत्रज्ञ असतो तो म्हणजे सूर्य. त्याला या क्षेत्रात काय कुठे लावलंय हे सगळं माहित असतं. आणि त्याचबरोबर इतर पृथ्वीवरची जी शेतं आहेत त्याबद्दल सुद्धा सूर्याला माहित असतं. म्हणजे आपण या शेतकऱ्याला जीवात्मा म्हणू शकतो आणि सूर्याला परमात्मा. हरे कृष्ण. जरा मी 1 मिनिट आल्या, दार उघडून येते, तुम्ही तोपर्यंत वाचा. हो मातेजी. श्लोक नंबर 5. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञांचे हे विविध ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की इस्कॉन म्हणजे अशी नाहीये अ सोसायटी ऑफ ओपिनियन्स, म्हणजे प्रत्येकावरती आपलं मत देते असं नाहीये. हे इकडनं आपण काय शिकायचंय की कृष्णाने आपल्याला काय सांगितलंय. कृष्णाने आपल्याला वेद सांगितले आणि इकडे या श्लोकामध्ये कृष्णाने काय सांगितलं, मी जे काय सांगितलेलं आहे त्याच्यावर अनेक ऋषी मुनींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये त्याचं अनालिसिस केलेलं आहे. आणि जेव्हा त्यांनी अनालिसिस केलंय तेव्हा तेच सूत्र त्यांनी व्यवस्थित मांडलेलं आहे, कारण परिणामांसहित. म्हणजे आपल्याला काय समजतं की जेव्हा, एकच मिनिट मी परत आले.
तर इकडे शिल प्रभुपादांनी काय सांगितलं की इस्कॉन मध्ये आम्ही फक्त मत देत नाही, आम्ही एव्हिडन्स सांगतो. कुठला एव्हिडन्स सांगतो? शास्त्रांचा एव्हिडन्स आम्ही तुम्हाला सांगतो आणि ते प्रमाण आम्ही तुम्हाला देतो. आणि आम्ही काय सांगतो, आम्ही कुठलं मत सांगतोय आमचं आणि ते का सांगतो हे तुम्हाला पटवून सांगतो. तर असंच इकडे कृष्णाने काय सांगितलंय की मी वेद हे ज्ञान ब्रह्मदेवाला दिलं आणि मग ते इतर ऋषीमुनींपर्यंत आलं. ऋषीमुनींनी हे ज्ञान विविध ग्रंथांमध्ये कारण परिणामांसहित सूत्रांमध्ये ते तत्व मांडलं. आता इकडे जर एक उदाहरण सांगायचं असेल तर कारण आणि परिणाम. आता समजा जर आपल्या घरी टेबल असतं, ते टेबल लाकडाचं असतं. ते लाकूड कुठलं तरी झाड असतं, त्या झाडाला कापून ते लाकूड आणलेलं असतं आणि त्याचं टेबल केलेलं असतं. बरं, तर आता कारण आणि परिणाम म्हणजे काय की हे जे टेबल आहे त्यामध्ये ते जे झाड असतं ते झाड असतं लाकडाच्या रूपात. बरं का? तर इकडे सांगायचं म्हणजे तुम्हाला असं आहे की आपला जो निर्माणकर्ता आहे तो कृष्ण आहे. आणि नेहमी असं दिसतं की परिणामामध्ये कारण दिसून येतं. म्हणजे जे टेबल आहे त्या टेबलामध्ये झाड असतं पण झाडामध्ये टेबल नसतं. तर त्याचप्रमाणे आपण हे सर्व कृष्णाचे अंश आहोत. आपली सर्वांची निर्मिती कृष्णाने केली आहे आणि कृष्ण आपल्या सर्वांमध्ये आहे. हे इकडे सांगितले या श्लोकामध्ये. Cause is present in the effect. आता आता आपल्याला जर तुम्ही सायंटिफिकली बघायला गेलात तर वैद्यकीय जे शास्त्र आहे ते काय सांगतं? कोणी हात वर केलाय का? काही बोलायचं आहे? हो, वेदांत प्रभूजींचा हात वरती. बरं, मी आता चालू करते. तुमचा काही प्रश्न असेल तर तो चॅट मध्ये लिहा. ऍक्च्युली बहुतेक त्यांना ऐकू येत नाही. मी करते माताजी मेसेज, तुम्ही कंटिन्यू बरं, करा. तर आपलं जे वैदिक शास्त्र आहे ते काय सांगतं की तुम्हाला हे स्थूल शरीर आहे. या स्थूल शरीराच्या आतमध्ये तुमची हाडं आहेत, तुमचे मसल्स आहेत आणि हाडांच्या आतमध्ये तुमचे व्हायटल ऑर्गन्स आहेत. जे मुख्य अवयव असतात ना, म्हणजे हार्ट, लंग्स, किडनीज, इंटेस्टाइन्स वगैरे हे अवयव आहेत. तर इथपर्यंत आपल्या वैद्यकीय शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण जर तुम्ही आध्यात्मिक शास्त्र उघडून बघितलं तर त्यात काय सांगितलंय? तुम्हाला तुमचा जो आत्मा आहे त्याच्यावर 5 आवरणं आहेत किंवा तुम्हाला जणू काही 5 शरीर आहेत. ही 5 शरीर आहेत ती हळू जे पहिलं जे तुम्ही आरशात बघता जे स्थूल शरीर असतं ते स्थूल असतं. त्याच्यापेक्षा कमी स्थूल दुसरं शरीर, त्याच्यापेक्षा कमी स्थूल दुसरं, असं करत करत शेवटचं जे आवरण असतं किंवा शेवटचं जे शरीर असतं ते एकदम सूक्ष्म असतं.
आता जेव्हा आपल्याला तुम्ही बघता काही लोक एकदम फिट असतात, ते रोज सकाळी एक्सरसाइज करायला जातात, योगा करतात आणि खूप छान अन्न खातात, म्हणजे सगळं त्यांचं जे डाएट असतं ते बॅलन्स्ड असतं, असं काही तेलकट किंवा तुपकट असं खात नाही. तर हे जी जो अन्नमय कोश असतो, म्हणजे इकडे तुम्हाला दिसतो हा अन्नमय कोश झाला. हा अन्नमय कोश प्रत्येक तुमच्या शरीराला, प्रत्येक कोशाला एक्सरसाइज लागतो बरं का. तर अन्नमय कोशाला जेव्हा तुम्ही चांगलं अन्न खायला देता, तुम्ही चांगला व्यायाम करता, तेव्हा तुमचं शरीर जे आहे ते निरोगी राहतं. आणि प्रत्येकाला निरोगी शरीर खूप आवडतं बरं का. तर आता या अन्नमय शरीराच्या आतमध्ये जे शरीर आहे त्याला म्हणतात प्राणमय कोश. आता प्राणमय कोश जो आहे तो कसा आहे, तो 5 प्राणांचा बनलेला आहे किंवा त्याला लाईफ एअर्स म्हणतात. ते जे 5 वायू असतात ते तुम्हाला माहिती असतील, पण मी तरी पण तुम्हाला सांगते. समान, अपान, व्यान, उदान आणि एक मला आठवत, अपान, व्यान, समान, उदान आणि एक मला आता आठवत नाही, आठवला की पटकन सांगते तुम्हाला. तर हे जे 5 वायू आहेत, 5 वायूनी हा प्राणमय कोश बनलेला असतो. आता आपलं जे ॲलोपॅथी ट्रीटमेंट आहे किंवा जी वैद्यकीय शास्त्र आहे ते फक्त अन्नमय कोशापर्यंतच पोचतं. आता प्राणमय कोश जर आपल्याला हे शरीर चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला प्राणायाम करावा लागतो, अनुलोम विलोम, भस्त्रिका वगैरे. आणि या प्राणमय कोश जेव्हा आपला खूप तंदुरुस्त असतो, चांगला असतो, तेव्हा ऑटोमॅटिक अन्नमय कोशावर सुद्धा त्याचा परिणाम दिसतो. आता हा जो कोश आहे हा अन्नमय कोशापेक्षा सूक्ष्म आहे किंवा कमी स्थूल आहे. आता प्राणमय कोश चांगला ठेवायला तुम्हाला प्राणायाम करावा लागतो, चांगला सूर्यप्रकाश लागतो. तर त्या प्राणायाम करून तुम्हाला हा जो कोश आहे, म्हणजे या प्राणमय शरीराची तुमची जी तुमचं जे आरोग्य आहे ते उत्तम राहतं. प्राणमय कोशाच्या आतमध्ये आणि सूक्ष्म स्तरावर ज्ञानमय कोश आहे. आता ज्ञानमय किंवा मनोमय कोश म्हणजे तुमची मेंटल बॉडी, म्हणजे तुमचे जे काय विचार असतात ते त्याचा इफेक्ट या मनोमय कोशावर असतो. आणि मनोमय कोश जो आहे इकडे तुम्हाला मनोमय कोश चांगला तंदुरुस्त ठेवायचा असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम्ही जप केला पाहिजे, मंत्र म्हटले पाहिजे, चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, चांगले विचार मनामध्ये ठेवले पाहिजे. हे जर तुम्ही चांगलं ठेवलं तर तुमचा आपोआप प्राणमय कोश, अन्नमय कोश एकदम चांगला राहतो. म्हणजे असं म्हणतात ना की आपण चांगले विचार ठेवले की तुमची हेल्थ सुद्धा इम्प्रूव्ह होते. तर हा इकडे झाला मनोमय कोश. आता साधं सोपं उदाहरण जर मला तुम्हाला द्यायचं असेल की एखादा माणूस खूप चिडलेला असतो, समजा जर तो चिडलेला असतो तर तुम्ही बघितलं तर त्याचं ब्रीदिंग कसं असतं, खूप तो फास्ट, खूप रॅपिड ब्रीदिंग असतं. आणि जो चिडलेला माणूस असतो बघा, तर असं एकसारखं खूप वर्ष जर त्याचा स्वभाव असा असेल, चिडखोर असेल, तर तुम्हाला अन्नमय शरीरावर तो परिणाम दिसतो. आणि तुम्हाला असं दिसते की त्याला बीपी झालेला आहे किंवा त्याला आणि काही रोग झालेले आहेत, त्याचा कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा जे काही इफेक्ट होतो तो कसा होतो बघा. मनामध्ये चुकीचे विचार, खूप राग असेल, त्याचा तुमच्या ब्रीदिंगवर इफेक्ट होतो आणि मग तो अन्नमय कोशावर
होतं. आणि त्याच्या उलटही असतं, जेव्हा तुम्ही चांगले विचार करता तेव्हा तुमचं शरीर जे असतं ते एकदम निरोगी आणि हेल्दी राहतं. आता ज्ञानमय कोश आहे, त्या कोशाच्या वर विज्ञानमय कोश असतो. विज्ञानमय कोश म्हणजे काय? विज्ञान म्हणजे तुमची सतसत विवेक बुद्धी. आता हे वरवर बघितलं तर ज्ञानमय कोश आणि विज्ञानमय कोश सारखेच दिसतात, पण जे विज्ञानमय कोश जो असतो, जो ज्यांचा विज्ञानमय कोश तितका डेव्हलप झालेला नसतो किंवा डेफिशियंट झाला असतो, अशी लोक कशी असतात? त्यांना कुठलेही डिसिजन घेता येत नाही, त्यांची विल पॉवर किंवा त्यांची जिद्द खूप कमी असते आणि त्यांना स्ट्रॉंग मॉरल व्हॅल्यूज नसतात किंवा ते काय बरोबर आहे काय चूक आहे हे सांगू शकत नाही. तर हा जो विज्ञानमय कोश आहे, खरं म्हणजे इथपासून फरक पडतो की जे पशुवत जीवन जगतात, जे मानव आहेत पण जे जणू काही द्विपद पशु आहेत, ते आपल्याला या विज्ञानमय कोशावरून समजतं. तुम्हाला विज्ञानमय कोशाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला पुस्तकं वाचली पाहिजेत. कुठल्या म्हणजे ग्रंथ, शिला प्रभुपादांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत किंवा शास्त्रांचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. या अभ्यासाने तुमची जी सतसत विवेक बुद्धी आहे ती एकदम सबळ होते आणि मग तुमच्या पूर्ण ज्ञानमय कोश, प्राणमय कोश, अन्नमय कोशावर तो सगळा परिणाम दिसतो. आता याच्या आतमध्ये आनंदमय कोश असतो बरं का. आनंदमय कोश हा बहुतेक करून मानवांमध्ये टोटली नॉट डेव्हलप, म्हणजे त्याचा तो विकसितच झालेला नसतो. मग इकडे आता बघा, अन्नमय कोश जो शेवटचा कोश आहे, मी तुम्हाला सांगितलं, त्यासाठी जर तो निरोगी ठेवायचा असेल तर तुम्हाला चांगलं अन्न खाल्लं पाहिजे, म्हणजे एकदम बॅलन्स्ड डाएट घेतलं पाहिजे, तुम्ही एक्सरसाइज केलं पाहिजे. अशाने तुमचा अन्नमय कोश चांगला राहिला की तुम्हाला आरोग्याचा चांगला फायदा घेता येतो, तुम्ही निरोगी राहता. मग आपल्याला सर्वांना आनंद हवाय असं कोणी आहे का वर्गामध्ये की ज्यांना आनंद नकोच आहे? आपल्याला आनंद पाहिजे, 24/7 पाहिजे. मग हा जो आनंदमय कोश असतो हा तंदुरुस्त करायला तुम्हाला काय करावं लागतं? हा आनंदमय कोश तुम्हाला निरोगी ठेवायला, चांगला ठेवायला तुम्हाला सेवा करावी लागते, निस्वार्थपणे सेवा करावी लागते, तुम्हाला भक्ती करावी लागते. कोणाची भक्ती? कृष्णाची भक्ती. आणि अशा तऱ्हेने तुम्हाला तुमची उन्नती होते आणि मग तो जो आनंद आहे तो आनंद तुम्ही अखंडित तो आनंद तुम्ही अनुभवू शकता. तर हे कोश झाले. आणि आता प्रॅक्टिकल जर तुम्हाला सांगायचं असेल, अन्नमय कोश म्हणजे प्राणी असतात किंवा जे वृक्ष असतात ते अन्नमय कोशामध्ये असतात, म्हणजे ते त्याच लेवल पर्यंत त्यांचा साक्षात्कार पोहोचू शकतो की मला खायचंय, बस अन्न हे ब्रह्म आहे, याच्या पलीकडे ते जाऊ शकत नाही. जरा एक मिनिट. आता पुढचा बघू, प्राणमय कोश. प्राणमय कोश म्हणजे जिकडे आता एखादं हरण पळतय आणि त्याच्या पाठीमागे एक वाघ लागलेला आहे, तर हे जे हरण आहे याला माहिती आहे की माझा प्राण महत्वाचा आहे, मला माझा प्राण वाचवला पाहिजे. म्हणजे
हरण जे आहे ते त्याच्या जीवाला जपून असतं आणि हे जे आहे ना की म्हणजे आपला प्राण वाचवायचा हे वृक्षांमध्ये नसतं. म्हणजे हा जो कोश आहे हा वृक्षांमध्ये विकसित झालेला नसतो, हा प्राण्यांमध्ये विकसित झालेला असतो. त्याच्यामुळे आपला प्राण वाचवण्यासाठी ते पळतात. आता जर आपण मानवांमध्ये बघायला गेलो तर काही जण बघा नुसती खाण्यासाठी जगतात, ते अन्नमयी कोशामध्ये असतात. त्याच्यावर काही माणसं असतात ते फक्त त्यांची जी सिक्युरिटी असते या सिक्युरिटीच्या पाठीमागे असतात. म्हणजे ते अन्न तर असतंच महत्वाचं आणि सिक्युरिटी. मग ती सिक्युरिटी कशी? पैशाच्या रूपामध्ये. मला 4 फ्लॅट्स पाहिजेत, मला 5 फ्लॅट्स पाहिजे आणि आपली पोझिशन जी आहे ना ती सिक्युअर करून घ्यायची, याच्या पाठीमागे ते असतात. म्हणजे समजा जर तुम्ही बघितलं ना पॉलिटिशियन्स वगैरे यांच्याकडे खूप पैसा असतो आणि कितीही पैसा असेल तरी त्यांना इतका पैसा हवा असतो, म्हणजे कुठेतरी सिक्युरिटी त्यांना हवी असते. ते प्राणमय कोशामध्ये असतात. आणि ज्ञानमय कोश, ज्ञानमय कोशापासून खरं म्हटलं तर आध्यात्मिक आवड निर्माण होते. आता ज्ञानमय कोशामध्ये जो माणूस असतो त्याला पुस्तकाची आवड असते आणि तो या अन्नाच्या आणि प्राणमय कोशाच्या वर असतो. म्हणजे अन्न तो घेतो, तो पैशाच्या पाठी असतो, पण इतका पैशाच्या पाठी नसतो की तो फक्त त्याच्याचकडे लक्ष देईल. आता तो त्याच्या मनाकडे लक्ष देतोय आणि त्याचं मन त्याच्या मनाला आनंद कुठल्या गोष्टींपासून अखंडित मिळेल इकडे त्याचं लक्ष असतं. आणि मग असं जेव्हा पुस्तक तो वाचायला लागतो, रिसर्च करतो, तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपण गुरु केले पाहिजे. आणि जेव्हा तो एखादा आध्यात्मिक गुरु करतो, तो गुरु त्याला आनंदमय कोशापर्यंत घेऊन जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता क्षेत्र हे कशाचं बनलेलं आहे बघा, इकडे त्यांनी सांगितलंय 24 तत्वांचं बनलेलं आहे. तुम्ही आता पेन्सिल घ्या आणि हे करा, लिहा आणि बघा 24 आकडा येतोय का. पंचमहाभूत, पंचमहाभूत म्हणजे तुम्हाला माहिती आहे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत झाली. मग मिथ्या अहंकार, बुद्धी आणि त्यांनी 3 गुण घेतले. त्या 3 गुणांना त्यांनी अव्यक्त म्हटलेलं आहे. म्हणजे 3 गुण सेपरेटली नाही घेतले, एकच म्हटलेलं आहे अव्यक्त. मग त्याच्यानंतर तुमची 10 इंद्रिये. तर 10 इंद्रिये कुठली आहे? 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये. 5 ज्ञानेंद्रिये म्हणजे ज्यांच्यातून आपण ज्ञान आत घेतो, म्हणजे डोळे, नाक, कान, जिव्हा आणि स्पर्श. आणि 5 कर्मेंद्रिये म्हणजे हात, पाय, तुमचे व्होकल कॉर्ड्स किंवा जनेंद्रिय आणि गुदद्वार. तर ही झाली 5 कर्मेंद्रिय. आणि आता ही जी आपली 5 इंद्रिये आहेत,
आता या इंद्रियांचे विषय जे आहेत ते 5 विषय घेतलेले आहेत. हे 5 विषय कुठेही बाहेर राहत नाही, हे मनामध्येच राहतात. आता मी तुम्हाला पहिली स्लाइड एक जी दाखवली होती, तो जो स्लाइड मध्ये माणूस होता तो बाईकडे बोलत होता एका, आणि रात्री त्याला स्वप्न पडलं, त्या स्वप्नामध्ये ती बाई होती. म्हणजे तो जो इंद्रियाचा विषय आहे तो कुठे बाहेर नाही राहत, तो मनामध्येच राहतो. एखादा मुलगा असेल आणि त्याला ती मुलगी खूप आवडत असेल आणि ती मुलगी कुठेही बाहेर नाही, त्याच्या मनातच राहते. म्हणून 5 इंद्रियांचे विषय सुद्धा यात धरलेले आहेत. आणि मन, तर तुम्ही हे जर या सर्वाची बेरीज केली तर ती 24 येईल. तर हे जे आपण आता शिकतोय हे याला अनालिटिकल स्टडी किंवा सांख्य योग असं म्हणतात. तर हे जे 24 तत्व आहे याचे व्हेरियस कॉम्बिनेशन परम्युटेशननी काय होतं, आपल्यामध्ये भाव निर्माण होतात. कुठले भाव, कधी आनंदाचा भाव होतो, कधी दुःखाचा भाव होतो, कधी द्वेष होतं, द्वेष आपल्यामध्ये उत्पन्न होतो, कधी प्रेम उत्पन्न होतं. तर या सगळ्याच्या 24 तत्वांच्या कॉम्बिनेशननी आपल्यामध्ये अनेक भाव उमटतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 8 ते 12. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयम, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्व ज्ञानात्मक शोध, हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. आता बघा इकडे आपण हा जो आत्मा आहे हा या 24 तत्वांच्या शरीरामध्ये राहतो. आणि तो कसा राहतो, जणू काही हे शरीर एक कारागृह आहे, एक तुरुंग आहे आणि तो तुरुंगामध्ये राहतो. म्हणून याला बद्ध आत्मा किंवा इंग्लिशमध्ये एम्बॉडीड सोल म्हणतात. आपण जसं प्रिझनर्सना इनमेट्स म्हणतो ना, ते प्रिझनच्या आतमध्ये राहतात, म्हणून त्याचप्रमाणे हा जो आत्मा आहे हा जणू काही शरीर रूपी तुरुंगात राहतो आणि हे तुरुंग 24 तत्वांनी बनलेलं आहे. आता जर तुरुंगाच्या बाहेर जायचं असेल तर मग त्यांनी काय करावं, हे इकडे कृष्णाने सांगितलंय की हे जे गुण आहेत, नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, हे जे गुण आहेत हे गुण त्यांनी बाळगले पाहिजेत. आणि जेव्हा तो हे गुण त्याच्यामध्ये आणेल तेव्हा तो जणू काही त्याला किल्ली मिळेल आणि ती किल्ली त्या किल्लीद्वारे तो या तुरुंगातून बाहेर जाईल. आता हे सगळे गुण आहे, मी तुम्हाला PDF जेव्हा पाठवेन तेव्हा तुम्ही नीट वाचा. आता एकच मी सांगते, अहिंसा. आता अहिंसा म्हणजे मला सांगा बरं, तुम्हाला काय वाटतं अहिंसा म्हणजे काय? तुम्ही अनम्यूट करू शकताय ना? कुणालाही त्रास न देणे, कुठल्याही प्राण्यावर अत्याचार न करणे. बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. इतरांना कोणाला काय ऍड करायचंय का, काही सांगायचंय? आणि मी सांगू माताजी? सांगा. आत्म्याचं एकच तत्व असतं की त्याला फक्त कृष्णाकडे जायचं असतं. मग जेव्हा आपण त्याला कृष्णाकडे जाऊ देत नाही, आपल्या स्वतःला किंवा आपण दुसऱ्यांना पण जेव्हा कृष्णाकडे नेत नाही तेव्हा आपण त्यांच्यावर पण अहिंसा करतो आणि आपल्यावर पण अहिंसा करतो. बरोबर, आपल्याला हिंसा करतो. म्हणजे आता
हिंसा करणं म्हणजे काय? आत्म्याला जे काय हवं ते न देणं म्हणजे हिंसा आहे. आता तुम्हाला माहितीये की तुमच्या शेजारी कोणीही कृष्णाचं नाव घेत नाही आणि त्यांना माहित पण नाहीये की भक्ती का करायची, कृष्णाची भक्ती का करायची. आता तुम्हाला माहितीये, तर तुम्ही जेव्हा त्यांना सांगत नाही तेव्हा तुम्ही त्या आत्म्यावर हिंसा करताय. किंवा आपण आपल्या स्वतःला आपल्याला माहितीये की आत्म्याची गरज काय आहे आणि आपण ते करत नाही, तेव्हा आपण काय करतोय, जणू काय आपल्या आत्म्याला मारतोय. ईशोपनिषदमध्ये अशा माणसाला आत्मा हा म्हणतात, म्हणजे किलर ऑफ द सोल. इतके स्ट्रॉंग शब्द वापरलेले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे स्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्य आणि कारणांच्या पलीकडे आहेत. हरे कृष्ण. आता आपल्याला ज्ञेय म्हणजे काय, की ज्ञानाचं ध्येय म्हणजे काय, आपल्या हृदयामध्ये असणारा परमात्मा आहे. त्याची प्राप्ती आपल्याला कशी होईल, त्याच्याकडे आपल्याला कसं जाता येईल, हे ज्ञेय झालं. आता आपण ऐकूया. आता हे एका श्लोक आहे. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुण भोक्तृ च. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांची मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. आता बघा, इकडे परत आपल्याला कृष्ण सांगतोय परमात्मा कसा आहे आणि त्याचं थोडस वर्णन जे आहे ते आपण आता ऐकणार आहोत. आता इकडे परत त्यांनी अचिंत्य भेदाभेद तत्व सांगितलंय, म्हणजे काही सांगितलंय त्याच्या विपरीतच परत तेच सांगितलंय. बघा, परमात्मा हा सर्व इंद्रियांचा मूळ उगमस्थान आहे हे सांगितलंय आणि त्याच्या विपरीत सांगितलंय, पण तरीही तो इंद्रिया रहित आहे. तो इंद्रियांचे मूळ असून देखील त्याला इंद्रिय नाहीये. मग तो सर्व जीवांचा पालन करताय म्हणून सांगितलं, तरी तो अनासक्तच आहे. तो प्रकृती गुणांच्या पलीकडे आहे आणि तो या गुणांचा स्वामी पण आहे. म्हणजे आता आपण कसं ओळखायचं, आता कृष्ण हा इंद्रिय रहित आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे की त्याची इंद्रिय भौतिक नाहीये, त्याची इंद्रिय दिव्य आहे आणि एका इंद्रियाने तो इतर इंद्रियांची सर्व कामं करू शकतो. म्हणजे बघा, आपण डोळ्यांनी फक्त वाचू शकतो, डोळ्यांनी आपण खाऊ शकतो का? नाही. कृष्णाचं तसं नाहीये. तो डोळ्यांनी वास पण घेऊ शकतो, तो डोळ्यांनी खाऊ पण शकतो. म्हणजे सर्व इतर इंद्रियांचा जे कार्य आहे तो कुठल्याही एका इंद्रियाने तो करू शकतो. म्हणजे याचा अर्थ तो इंद्रिय रहित नाही, त्याची इंद्रिय दिव्य आहे. मग तो आपल्या सर्वांचा पालन करताय, पण तो आपलं पालन पोषण कृष्ण गोलोक वृंदावनामध्ये असून देखील आपलं पालन पोषण त्याच्या एजंट्सच्या द्वारे, म्हणजे सूर्यदेव, वरुण देव किंवा वायुदेव यांच्या मार्फत
तो आपला पालन पोषण करतोय. म्हणजे कसं सूर्यदेवामुळे आपल्याला उष्णता मिळते, वरुण देवामुळे आपल्याला पाऊस मिळतो. तर अशाने तो आपलं पालन पोषण करतो. पण तो कुठे असतो? तो गोलोक वृंदावनामध्ये असतो आणि आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून असतो. पण हे सर्व जे काही तो करतोय त्याच्या एजंट्सच्या थ्रू इनडायरेक्टली तो आपला पालन पोषण करतो. मग त्याच्यानंतर तो गुणांचा स्वामी आहे, 3 गुणांचा, पण या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहे. म्हणजे आता आपल्याला मी तुम्हाला सांगितलंय उदाहरण की एखादा कारागृह आहे आणि एखादा राजा तिकडे गेला तर तो राजा हा राजाच राहतो, तो तिकडचा कैदी होत नाही. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की तो या तिन्ही गुणांच्या पलीकडे. एक मिनिट हे मी वाचते. बहिरन्तश्च भूतानाम् अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तत् अविज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. अनुराग दिसत. हरे कृष्ण. येस माताजी. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहणशक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा, कृष्ण खरं म्हटलं तर किती लांब आहे. तो गोलोक वृंदावनात आहे आणि त्याच वेळेला तो आपल्या किती जवळ आहे. तो आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून आहे. म्हणजे गोलोक हे केवढं लांब आहे आणि तो किती जवळ आहे आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून आहे. मग तो बाहेर सुद्धा आपल्या, मी तुम्हाला सांगितली त्याची शक्ती आहे अपराशक्ती, म्हणजे त्याप्रमाणे तो बाहेर पण आहे. पण तो आपल्या भौतिक इंद्रियांद्वारे आपल्याला आपण जाणू शकत नाही, आपण बघू शकत नाही. का? कारण आपली जी इंद्रिये आहेत ती इंद्रिये परिपूर्ण नाहीयेत, म्हणून आपल्याला कृष्णाचं दर्शन होऊ शकत नाही या इंद्रियाने. आता इकडे त्यांनी स्लाइड दाखवलेली आहे की महाभारताचं युद्ध संपलेलं आहे आणि अश्वत्थामा आहे, त्यांनी ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे आणि त्यांनी ब्रह्मास्त्र सोडल्यानंतर उत्तराला समजतं की आता कदाचित माझं बाळ आहे ते जगणार नाही. म्हणून ती कृष्णाकडे प्रार्थना करते आणि त्याला विनंती करते की कसंही करून माझ्या बाळाचे प्राण वाचव. मग कृष्ण त्यावेळेला परीक्षित महाराजांच्या हृदयामध्ये स्थित असतो. तो बाहेर येतो, गर्भाच्या बाहेर येऊन त्या गर्भाचं रक्षण करतो. मग परीक्षित महाराजांचा जेव्हा जन्म होतो तेव्हा ते सगळीकडे बघतात की या माणसाला मी कुठे बघितलंय, या माणसाला मी कुठे बघितलंय बाहेर, आणि म्हणून त्याचं नाव परीक्षित आहे. परीक्षित म्हणजे जो क्युरियस आहे किंवा जो परीक्षण करतो तो परीक्षित. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाची उगम तो आहे. तो भौतिक अंधाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण.
म्हणजे इकडे सांगितलंय सूर्याचा जो प्रकाश आहे त्याचं कारण कोण आहे, त्याचं कारण कृष्ण आहे. आपल्याला सुद्धा दृष्टी आपल्या प्रकाशामध्ये दिसतं, तर आपल्या विजनच्या पाठीमागे, आपल्या दृष्टीच्या पाठीमागे कोण आहे, कृष्णच आहे. हरे कृष्ण. श्लोक नंबर 19. अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. तर इकडे सांगितलंय की हे भक्तच हे सगळं समजू शकतात बरं का, भक्तच कृष्णाला समजू शकतो. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, तो इंद्रियांचा मूळ आहे, पण इंद्ररहित आहे. जो अभक्त म्हणेल हे कसं काय शक्य आहे, पण भक्त आहे तो म्हणेल हे शक्य आहे, कृष्णाला काहीही शक्य आहे. तर हे कृष्णाने सांगितलं की भक्तच हे जे तत्व आहे हे पूर्णपणे समजू शकेल. आता इकडे त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे बरं का, हे कठोपनिषद मधलं आहे. त्यात त्यांनी शरीराची तुलना एका झाडाबरोबर केली आणि त्या झाडावर 2 पक्षी आहेत. एक पक्षी फळं खाण्यामध्ये मग्न आहे आणि दुसरा पक्षी त्याच्या बाजूलाच बसलेला. हा जीवात्मा आहे, हा परमात्मा आहे. आणि हा जो जीवात्मा आहे, जो फळं खातोय, त्याला एखादं फळ आवडलं नाही की तो या झाडाच्या फांदीवरून वरच्या फांदीवर जातो, वरच्या फांदीवरचं फळ आवडलं नाही परत खालच्या फांदीवर येतो, वर खाली त्याचं चालू असतं. आणि हा जो दुसरा पक्षी आहे हाही त्याच्या बाजूलाच असतो, तो जिकडे जिकडे जातो तिकडे तिकडे हा पक्षी सुद्धा जातो. आणि हा पक्षी विचार करतो की आता संपलं का, याची फळं खाऊन याच्या इच्छा पूर्ण झाल्या का, आणि किती फळं खायची, हा माझ्याकडे कधी बघेल. आणि ज्या क्षणी हा वळून बघतो परमात्म्याकडे या दुसऱ्या पक्षीकडे, त्या क्षणी त्याचा जे अज्ञान आहे, जे फळ खाण्यामध्ये तो मग्न आहे, हे सगळं संपतं आणि तो कृष्णधामात जाऊ शकतो, तेव्हा त्याला कृष्ण प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 20. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. आता तुम्ही विचार केलाय का कधी की 84 लक्ष योनी का आहेत? तर श्रील प्रभुपाद सांगतात, कारण खूप माणसाच्या असंख्य इच्छा आहेत आणि त्या इच्छा ज्या आहेत त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रकृतीने वेगवेगळ्या शरीरांची निर्मिती केलेली आहे. सगळ्या इच्छा आपल्या. एकदा श्रील प्रभुपाद अमेरिकेमध्ये बीचवर चालले होते आणि तेव्हा त्यांना खूप माणसं दिसली जी सर्फिंग करत होती आणि त्यांचा तासनतास सर्फिंग चालू होता, संपतच नव्हता. तर श्रील प्रभुपाद म्हणाले त्यांचा पुढचा जन्म जो आहे एका माशाचा, तो आता त्यांची जी बॉडी आहे ती तयार होत आहे. निश्चितच ते पुढच्या जन्मी एखादा जलचर होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. अच्छा, हे आहे का, मी विसरले. नाही मी 21वा श्लोक आहे ना. येस हा. मातेजी. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते, पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव या संसारातील विविध सुख दुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते.
जीवया, हा जीवया. हा. आता इकडे बघा, एक प्रश्न विचारला जातो की चांगली माणसं जी असतात त्यांचं वाईट का होतं, किंवा आपण असं बघतो की काही काही लोक खूप चांगली असतात पण असं त्यांचं जीवन इतक्या गोष्टी इतकी संकट अकस्मात त्यांच्यावर कोसळतात आणि खूप आपल्याला वाईट वाटतं. पण इकडे आपल्याला या 21व्या श्लोकावरून एक समजतं की असं कधीही नसतं, एक कारण असतो आणि मग परिणाम रूपी आपल्याला ते भोगावं लागतं. तर आता इकडे एक उदाहरण त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलंय की हा माणूस काहीही खातोय, त्यांनी विचार सुद्धा केला नाही की मी शास्त्र उघडून बघू का, की माझ्यासाठी कोणकोणते आदेश आहेत, मी कसं जीवन जगलं पाहिजे. नाही, तो त्याच्या इंद्रिय तृप्तीमध्ये पूर्ण व्यस्त आहे, काहीही खातोय तो. त्याचं पुढचं शरीर, डुकराचं शरीर तयार होतंय. बघा, आता तुम्ही असं म्हणाल का की अरे रे, या आत्म्याचं किती वाईट झालं, असं म्हणाल का तुम्ही? नाही, त्यांनी जे काय केलं परिणाम रूपी त्याला एक शरीर मिळालं. तर असं असतं की एन्जॉयमेंट बरोबर तुम्हाला सफरिंग पण भोगावं लागतं. म्हणजे ते असं म्हणतात ना, 2 साइड्स ऑफ अ कॉइन. असं कधी नसतं की फक्त आनंद असतो, असं नसतं. आनंदाबरोबर दुःखही असतं, तो दुसरा भाग असतो. तर आपल्याला कधीही असं म्हणता येत नाही की अरे रे, की असं इतकं वाईट झालं, हा माणूस इतका चांगला होता. काहीतरी कारण होतं, त्याचा परिणाम त्याला भोगावा लागतोय. हरे कृष्ण. अच्छा, हे वाचायचंय का मला? पुरुष प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृति जान गुणान कारणं गुणसंगोस्य सदसद्यो निजन्मसु. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या 3 गुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करत असतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. आता हे जे 3 गुणांचं आहे ना, हे मी तुम्हाला उद्याच्या अध्यायात नीच समजावून सांगणार की कसे आपण 3 गुणांमध्ये बद्ध होतो. म्हणजे हे जे आहे तुम्हाला उद्या हे नीट समजेल, हा श्लोक. हरे कृष्ण. हा, मी श्लोक वाचते. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरा परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण. तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, आपल्याला समजतं 3 कर्ते आहेत. एक म्हणजे आत्म्याला इच्छा होते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रकृती त्याच्या समोर ते सगळं आणते. आणि परमात्मा जो असतो, परमात्मा काय करतो, तो नुसता साक्षी म्हणून असतो आणि अनुमंता, उपदृष्टा अनुमंता, म्हणजे तो सगळं बघतो आणि सँक्शन करतो. तर हे जे 3 आहेत, हे तिन्ही मिळून आपण म्हणू शकतो हे 3 कर्ते आहेत. आणि आपण काय म्हणतो की कर्ता मी आहे. आपण इतर जे दोघं आहेत ते आपण जाणतच नाही की हे सुद्धा कर्ते आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 24.
जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितपणे मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो हे तत्व जाणतो, प्रकृती, जीव आणि 3 गुण जे आहे हे सगळं तत्व जाणतो, तो त्याचा परत पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 25. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे तर काहींना निष्काम कर्माद्वारे म्हणजेच फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलं की तुम्हाला परमात्म्याचा साक्षात्कार निष्काम कर्माने, ज्ञानाने किंवा ध्यानाने होऊ शकतो, पण या तिन्ही मध्ये आनंद जो असतो तो आनंद नसतो. आनंद जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला भक्तीच केली पाहिजे, तुम्हाला भक्तच बनलं पाहिजे, मगच तुम्हाला आनंद मिळू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 26. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकणाऱ्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. आता बघा, कृष्ण खरोखर करुणासागर आहे आणि त्याला आपण हवे आहोत की तुम्ही हे भौतिक जग सोडा आणि लवकर माझ्याकडे या. तर आता समजा जर एखादा भक्त असेल आणि तो दर रविवारी मंदिरात जातो, तर एक दिवस तो काय करतो, आपल्या दुसऱ्या मित्राला सांगतो की मी मंदिरात चाललोय आणि तू पण आज माझ्या बरोबर चल. हा मित्र म्हणतो नको, कुठे मंदिरात जायचं, रविवारचा दिवस आहे, आपण एखादा सिनेमा बघायला जाऊया किंवा असं फिरायला जाऊया. पण या मित्राच्या आग्रहाने तो जातो, कसा बसा नावं ठेवत जातो. ठीक आहे, मग मी तू आग्रह करतोच आहेस तर मी तुझ्या बरोबर येईन. आणि मंदिरात गेल्यानंतर तिकडची कृष्ण कथा, भागवतम, भगवद्गीता जे काय चालू असेल ते तो अगदी छान तऱ्हेने ऐकतो आणि त्याला इच्छा निर्माण होते की परत मी पुढच्या रविवारी तुझ्या बरोबर येईल. आता कृष्ण जेव्हा बघतो की हा नावं ठेवत माझ्याकडे आला, असा तो भेद करत नाही. तो म्हणतो ठीक आहे, कसाही करून हा आला ना माझ्या मंदिरात आणि आता छान तऱ्हेने ऐकतो ना, तर कृष्ण सर्वांना आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि जरी आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाबद्दल काही जरी माहित नसलं, पण इतरांकडून नुसतं आपण ऐकून आपल्याला रुची निर्माण झाली तरी सुद्धा आपण जन्म मृत्यूच्या पलीकडे जाऊ शकतो. हरे कृष्ण. आता शेवटचा आहे. हरे कृष्ण मातेजी. 1, 2. हा. हे भरत ऋषभ, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते, हे जाण. हरे कृष्ण. म्हणजे जे काय आपण बघतोय हे या 24 तत्वांचंच बनलेलं आहे आणि या 24 तत्व आणि क्षेत्रज्ञ याच्यापासूनच ही पूर्ण सृष्टी निर्माण झालेली आहे. सम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यन्त य पश्यति स पश्यति. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे काही जण असं म्हणतात बघा, म्हणजे जेव्हा एखादं शरीर बघितल्यावर जो ज्ञानी आहे
तो ओळखतो की या शरीरामध्ये जो वास करणारा आत्मा आणि परमात्मा आहे, याचा कधी नाश होत नाही. शरीराचा जरी नाश झाला तरी त्यांचा नाश होत नाही. पण इतरांना ज्यांना ज्ञान नसतं ते कसे म्हणतात की चला आता हा माणूस गेला, झालं, सगळं संपलं. त्यांचं कसं असतं, एंड ऑफ द स्टोरी. पण दुसरा जो खरा ज्याला ज्ञान असतं तो यथार्थ रूपाने पाहतो, तो बघतो देह मिटला पण तरी हा आत्मा आहे, परमात्मा त्याच्याबरोबरच असणार आहे आणि आता त्यांचं स्थलांतर होणार आहे दुसऱ्या शरीरामध्ये. हरे कृष्ण. श्लोक नंबर 29. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता बघा, जो सर्वांमध्ये बघतोय, या हत्तीमध्येही बघतोय, या कुत्र्यामध्येही बघतो, एका माणसामध्येही बघतो की परमात्मा आहे. तर आता हा जो माणूस असतो, असा जो माणूस असतो त्याचं कधीही पतन होत नाही. असं का म्हटलंय बघा, मन जे असतं ना बाय नेचर किंवा मनाचा कल असतो. काय कल असतो, आपल्या इंद्रियांचे विषय आहे त्याच्याकडे जायचा मनाचा कल असतो. मग समजा जर आपण प्रत्येकामध्ये जेव्हा परमात्मा बघतो तेव्हा आपलं माइंड आपण खूप चांगल्या तऱ्हेने कंट्रोल करू शकतो. आणि जेव्हा आपण बघतो प्रत्येकामध्ये परमात्मा बघतो तेव्हा आपला भाव कसा असतो, प्रत्येकाकडे निस्वार्थ असतो. आणि समजा जर कोणी आपल्याला दुखवलं असेल किंवा कोणी आपल्यासाठी खूप चांगलं सुद्धा केलं असेल तेव्हा आपण कसे राहतो, न्यूट्रल राहतो. ज्यांनी आपल्याला संकटामध्ये मदत केली असेल आपण त्याला आदर दाखवू, पण आपण आपली अटॅचमेंट खूप जास्त त्याच्याकडे होणार नाही. ज्याप्रमाणे ज्यांनी आपलं वाईट केलेलं असेल त्या माणसाकडे सुद्धा आपण द्वेष नाही दाखवणार, कारण आपण त्या सर्वांमध्ये परमात्मा बघतो. मग हा जो आपला एक भाव असतो किंवा हा मनाचा जो ऍटिट्यूड असतो हा काय असतो, प्रत्येकाकडे समभाव असतो, प्रत्येकांसाठी आदर असतो. आपण हे कधीच म्हणत नाही हा चांडाळ आहे, हा ब्राह्मण आहे. आपण कधीही भेदभाव करत नाही, नॅशनॅलिटीवर किंवा जातीवर किंवा जेंडरवर आपण बिलकुल भेदभाव करत नाही. अशा तऱ्हेने आपलं मन जे आहे हे मन आपलं नेहमी एलिव्हेटेड स्टेट मध्ये राहतं. एलिव्हेटेड म्हणजे आपण नेहमी प्रत्येकांमध्ये जेव्हा परमात्मा बघतो तेव्हा आपलं मन काय म्हणतात तसं ब्रह्मस्थळ पातळीवर पोचलेला असतं. आणि मग आपला जो उद्देश आहे कृष्ण प्राप्ती, तो आपल्याला ते उद्देश तो जो गोल आहे तो आपल्याला सहज गाठता येतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 30. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही करत नाही हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. बघा इकडे काय सांगितलंय, भौतिक प्रकृतीने निर्माण केलेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात. म्हणजे काय, भौतिक प्रकृती आहे, उद्याच्या अध्यायात मी तुम्हाला सांगणार, ती आपल्याला कुठल्या तरी एका गुणामध्ये बद्ध करून ठेवते, रजोगुण, तमोगुण किंवा सत्वगुण, आणि त्याप्रमाणे आपण कर्म करत असतो. आणि पण
जो हे ओळखतो की आपण काहीही करत नाही, तो प्रत्यक्ष पाहतो. इकडे त्यांनी उदाहरण दिलंय बघा, एक हे शरीर रूपी यंत्र आहे आणि हा बसलेला आहे. आणि ज्याप्रमाणे आपण ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जेव्हा पहिल्या दिवशी शिकायला जातो तेव्हा आपल्याला वाटतं आपण चालवतोय, आपण नुसतं स्टिअरिंग फिरवतो, पण ते कंट्रोल्स सगळे ड्रायव्हरच्या हातात असतात. त्याचप्रमाणे भौतिक प्रकृतीच्या हातात सगळे कंट्रोल्स असतात आणि प्रकृती जी आहे ती कृष्णाच्या अध्यक्षतेखाली काम करते. म्हणजे आपण काही करत नाही, हे जो जाणतो तो प्रत्यक्ष पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 33. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही, त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा, इकडे त्यांनी काय सांगितलं की आत्मा शरीरात आहे, पण शरीराच्या कुठल्याही भागामध्ये किंवा कुठल्याही मसल, बोन किंवा जे काय असेल, हाडं असतील, त्याच्यामध्ये तो मिसळलेला नाहीये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारत, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा, आत्मा किती सूक्ष्म आहे, किती लहान आहे, तो आपल्या हृदयामध्ये स्थित असतो आणि ती जी चेतना शक्ती आहे ती पूर्ण शरीराभर पसरलेली असते. आणि जेव्हा आता जर तुम्ही बघितलं असेल तर आता जे लोक म्हणजे खूप आजारी असतात आणि आता ते जाणार आहे, जेव्हा आता अशी त्यांची स्थिती असते, तर तेव्हा कसं होतं, ही जी चेतना शक्ती आहे हळूहळू हळू ही कमी होते. आता आत्मा पुढे हे शरीर सोडून जाणार असते. मग एक एक अवयव आहेत ते काम करत नाही, तुमच्या कानाने नीट ऐकू येत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, पण एखादा लहान मुलगा असेल, तरुण असेल, त्याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला की ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाश पूर्ण विश्वभर पसरतो, त्याचप्रमाणे ही आत्माची शक्ती जी आहे ही पूर्ण शरीरभर पसरते. हरे कृष्ण. श्लोक नंबर 35. जी ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजून शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. म्हणजे ज्यांना क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातला फरक समजतो आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून जे मुक्त होतात, हे जे आहे ना, हे मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. हे 3 गुणांवर आधारित आहे. तर 3 गुणांपासून मुक्त कसं व्हायचं, तर हे जे ज्यांना समजतं क्षेत्र क्षेत्रज्ञातला फरक, प्रकृतीच्या बंधनातून मुक्त व्हायचं, ते परम ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. तर आता हा आपला अध्याय झालेला आहे. तुमचे काही प्रश्न आहेत का? आज आपण काय केलं, अर्जुनाने प्रश्न विचारले. क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, ज्ञेय म्हणजे काय, तर या प्रश्नांची उत्तरं दिली. आणि मग या आपण शरीरामध्ये 24 तत्वांनी बनलेल्या क्षेत्रामध्ये आत्मा बद्ध आहे. मग हा आत्मा बाहेर या शरीरातून मुक्त कसा होईल, त्याला ज्ञान प्राप्त करावं लागेल. ज्ञान प्राप्त करण्यासाठी त्याला काही गुण लागतात, ते गुण त्याला बाळगावे लागतील, मग तो या शरीरातून मुक्त होऊ शकेल. आणि मग आपण बघितलं ज्ञान म्हणजे काय, ज्ञेय म्हणजे काय, आणि मग प्रकृती
आणि पुरुष आणि संघ यांच्याबद्दल आपण थोडस बघितलं आणि ज्ञानाची दृष्टी कशी असावी हे सुद्धा आपण बघितलं. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? आजचा अध्याय रेकॉर्डिंग स्टॉप करायचं. आजचा अध्याय जरासा अवघड होता कारण खूप काही याच्यात